विभाग त्यांच्याकडे साहेबांकडून आम्हाला अपेक्षा आहे. ते कनालमध्ये बंद पडलेले उद्योग आहेत, ते उद्योग पुन्हा सुरू झाले पाहिजे यासाठी आम्ही साहेबांकडे. रेड्डी साहेब, काय समस्या आहे तुमची रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये? रामटेकमध्ये आमचे तीर्थक्षेत्र विकासाचं काम सुरू आहे, त्याच्यात काही जास्त समस्या नाही आहे. पण मुख्य मुद्दा आमच्या जे शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकरी चौराई धरणामुळे जे पेंचमध्ये पाणी आवक कमी 50% कमी झाला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खरीपमध्ये पाणी उपलब्ध पावसाळ्याच्या पावसाळ्यावर अवलंबून आहे. पाऊस पडला तर पाणी देऊ शकतो अशी खरीपची मीटिंगमध्ये अधिकारीनी सांगितलं, सिंचन अधिकारी. म्हणून आम्ही चिंतित आहे. आम्हाला दुसऱ्या पर्याय व्यवस्था यावर्षी काही ठिकाणी दिसत नाही. पण शेतकऱ्यांसाठी काही त्या ठिकाणी आंदोलन आहे, ते शेतकऱ्यांच्या आंदोलनाला त्यांची काही मागणी आहे, आम्ही शासन दरबारी ठेवू. राज्यात जलयुक्त शिवाराची खूप मोठी उपक्रम राबवण्यात आलं होतं, मात्र 5 वर्षानंतर बघितल्यानंतर ती स्थिती जशी तशी आलेली आहे. शेतकरी आजही दुष्काळात होर पडत आहे. काय नेमकं राज्य सरकारचे अपयश नाही का? म्हणलं, राज्य सरकारने महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार योजना राबवली, त्या योजनेचा लोकांना फायदाही झाला. कमी वर्ष पडला तर त्यातून लोकांनी उपचार करून आपला एक पीक त्यांनी घेतला, त्याच्यामुळे त्यांचं जे काही नुकसान होणार होते ते वाचले. पण जे पिण्याच्या पाणीसाठी जे अडचणी निर्माण झाली पाणी टंचाई महाराष्ट्रात, ते जमिनीमध्ये जे पाणी मुरण्यासारखा पाणी पाऊस पडला नाही, म्हणून पाणी जमिनीतलं जे पाणी ते पातळी कमी झाला. म्हणून विहीर आणि विंधन विहीर हे कोरडं पडत आहे. म्हणून लोक अडचणीत सापडले, म्हणून काही खाजगी टँकर काही इतरही विहीर अधिकरण करून त्या ठिकाणी आम्ही पाणी देत आहे. पाऊस लवकर पडला तो लोकांना अडचणी होणार नाही, पाऊस उशिरा झाला थोडी अडचण होऊ शकते. पाणी टंचाईची जी समस्या आहे, चौऱ्या धरणात आम्ही पाणी आणणार, पाणी मिळत आहे का नागपूरला? आम्ही दोन्ही वर्ष MP चौऱ्या धरणातून 5 TMC पाणी माननीय पालकमंत्री मोदींनी मागणी केली. मी पण पत्र दिला होता मुख्यमंत्री साहेबांना, पालकमंत्री साहेबांना, त्यांनी पत्रही पाठवला. पण मध्य प्रदेशचे जे काही त्या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी म्हणा त्या ठिकाणी सरकार म्हणा, त्यांनी काही त्या ठिकाणी मदत केली नाही. आणि नागपूरला जे 5 TMC पाणी मागणी केली होती ते काय पाणी दिली नाही. पण आमची मागणी आहे ते नागपूरकरांसाठी महानगरपालिकाने वेगळी पाणीची व्यवस्था करावा, त्या ठिकाणी घोसीखुर्द पाणी भरपूर आहे, तर एक फ्लॅटमध्ये पूरमध्ये घोसीखुर्द धरण भरते आणि त्या ठिकाणी अनेक हजारो क्युब्स लाखो क्युब्स पाणी तो आपला गोदावरीले जाते, ते पाणी नागपूरला साठा उपलब्ध करून नागपूरकरांना पाणी दिले पाहिजे. आणि पेन धरणातील जे पाणी आहे तो पाणी शेतकऱ्यांना दिले पाहिजे. आणि CM साहेबांना निर्देश दिला होता की पाणीची टंचाईची जी समस्या आहे त्या निवारणासाठी आपल्या आमदारांनी स्वतःहून खाजगी फंडातून काही व्यवस्था करावी, तर त्याबद्दल आपण काय बोलू शकतो? आम्ही काही ठिकाणी काही गावात खाजगी टँकर सुरू केला आहे आणि काही ठिकाणी आम्ही दुष्काळच्या ज्या ठिकाणी परिस्थिती दिसते त्या ठिकाणी आम्ही स्वतः फिरला आणि बैठक घेतली. त्या ठिकाणी टँकर अधिकच्या बोरवेल जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काही जिल्हा परिषदेच्या पाणी टँकरचे